आमची एकमेकांची ओळख झाली कॉलेजमध्ये असताना, पण शेवटच्या पेपरच्या दिवशी लक्षात आलं की यापुढे ही व्यक्ती आपल्याला परत कधीच दिसणार नाहीये आणि आपल्यात आता फक्त मैत्री नाही, ते प्रेम आहे आणि घरनं विरोध होणार याची आम्हाला दोघांनाही कल्पना होती. याचं कारण असं की ती वेगळ्या जातीची, मी वेगळ्या जातीचा. पण एका पॉइंटला आम्ही निर्णय घेतला, जे येतील त्यांच्या सोबत, जे नसतील त्यांच्याशिवाय आम्ही एकमेकांशी लग्न करणारच. आणि एकमेकांसोबत सुखी संसार करण्यासाठी नेमकं काय लागतं? एकमेकांवर संपूर्ण विश्वास, प्रेम आणि पारदर्शकता. सुखी संसाराचं रहस्य हेच आहे की आम्ही एकमेकांना समजून घेतलं आणि जात धर्म या कुठल्याच गोष्टीला महत्त्व दिलं नाही. आता आपला विचार पुरोगामी व्हायला खरंच काही हरकत नाही.